Hello dear students, this is our lovely Earth. We live on the planet Earth. The Earth is the third planet in our solar system. We are so lucky to be living on Earth. Our Earth is different from the other planets. It has life. No other planet has life. It has air and water. We are always curious about other planets and our solar system, right? So, in our today's video, let's learn more about our Mother Earth and our solar system from your Environmental Studies textbook Standard 5. When we look up from an open ground, we see the sky. जेव्हा आपण खुल्या मैदानातून वर पाहतो तेव्हा आपल्याला काय दिसते? तेव्हा आपल्याला आकाश, स्काय दिसते. In a clear night sky, we can see many stars. They are very far away from the earth. रात्रीच्या निरभ्र आकाशात अनेक स्टार्स म्हणजे चांदण्या दिसतात. त्या आपल्या अर्थपासून खूप दूरवर आहेत. Some stars are prominent, while some are tiny and faint. Prominent म्हणजेच ठळक, सहज दिसतील अशा. Tiny म्हणजे छोट्या आणि फेंट म्हणजे अंधुक. काही चांदण्या स्टार्स मोठ्या व ठळक दिसतात, तर काही चांदण्या लहान व अंधुक दिसतात. If we look at them carefully, we find that many of them twinkle, but some do not. आपण चांदण्यांकडे जरा निरखून पाहिल्यास बऱ्याचशा चांदण्या लुकलुकताना दिसतात. ट्विंकल म्हणजे लुकलुकणे. स्टार्स ट्विंकल ट्विंकल करतात, पण काही स्टार्स ट्विंकल करत नाहीत. The sun and the moon are comparatively close to the earth, so we can see their round shapes clearly. Comparatively म्हणजेच तुलनेने. सन आणि मून अर्थच्या जवळ आहेत, म्हणून त्यांचा राऊंड शेप आपल्याला दिसतो. मात्र स्टार्स आपल्या अर्थपासून खूप खूप दूर आहेत, म्हणून ते आपल्याला छोटे दिसतात आणि ट्विंकल करताना दिसतात. काही स्टार्स ट्विंकल करताना दिसतात, तर काही स्टार्स अंधुक दिसतात. नाव व्हॉट आर हेवनली बॉडीज? द सन, द मून, द स्टार्स, द प्लॅनेट्स एक्सेट्रा आर ऑल नोन ॲज हेवनली बॉडीज. अवकाशात आपल्याला सन, मून, स्टार्स, प्लॅनेट्स आणि इतर वस्तू दिसतात. या सगळ्या वस्तूंना आपण हेवनली बॉडीज असे म्हणतो. नाव ट्राय दिस. ऑब्झर्व द स्काय ऑन 2 clear nights. Keeping a gap of about a week between them, base your observation on the following points. साधारण एका आठवड्याच्या अंतराने 2 वेळा आकाशाचे निरीक्षण करा. स्कायमध्ये काय काय चालू आहे, कशा प्रकारचे बदल घडत आहेत, असे निरीक्षण करायचे आहे. हे निरीक्षण रात्रीच्या वेळी खालील मुद्द्यांच्या आधारे करायचं आहे. कोणते पॉईंट्स आहेत? द ब्राईटनेस ऑफ द हेवनली बॉडीज. हेवनली बॉडीज कशाला म्हणतात हे आपण पाहिलं. आता या हेवनली बॉडीजचा रंग बदलतोय का, ते ब्राईटनेस त्यांचा बदलतोय का हे पाहायचं आहे. नेक्स्ट, वेदर दे ट्विंकल. ते ट्विंकल करतायत का? ट्विंकल म्हणजे लुकलुकणे. ते लुकलुकतायत का? देअर कलर अँड साईज. त्यांचा कलर आणि साईज याचे निरीक्षण करायचे आहे. चेंजेस इन देअर पोझिशन. त्यांच्या पोझिशनमधील बदल या सगळ्याचे निरीक्षण करायचे आहे. ऑन बोथ नाईट्स ड्रॉ अ पिक्चर ऑफ द इल्युमिनेटेड पोर्शन ऑफ द मून अँड नोट हाऊ इट चेंजेस फ्रॉम डे टू डे. इल्युमिनेटेड म्हणजेच प्रकाशित. मूनचा जेवढा प्रकाशित भाग आहे, जो शेप तुम्हाला दिसत आहे, तो शेप तुम्ही ड्रॉ करायचा आहे आणि त्यामध्ये कसा बदल होत गेलेला आहे हे लक्षात घ्यायचे आहे. नाव लेट्स लर्न अबाउट स्टार्स. द हेवनली बॉडीज दॅट ट्विंकल आर कॉल्ड स्टार्स. ज्या हेवनली बॉडीज ट्विंकल करतात, लुकलुकतात, त्यांना स्टार्स असे म्हणतात. स्टार्स हॅव देअर ओन लाईट. स्टार्स स्वयंप्रकाशित असतात, त्यांची स्वतःची अशी लाईट असते. द सन इज अ स्टार. सन हा एक स्टार आहे.
इट इज क्लोजर टू अस दॅन एनी ऑफ द अदर स्टार्स. इतर जे स्टार्स आहेत आपल्या सोलार सिस्टीममध्ये त्या स्टार्सपैकी सन हा अर्थच्या जवळ आहे, म्हणून तो आपल्याला ब्रिलियंट दिसतो. हॅन्स इट ॲपियर्स बिग अँड ब्रिलियंट. सन आपल्या अर्थच्या जवळ आहे म्हणून आपल्याला सन राऊंड शेपचा दिसतो, बिग मोठा दिसतो आणि ब्रिलियंट म्हणजे तेजस्वी दिसतो. इन इट्स ब्राईट लाईट ड्युरिंग द डे वी कॅन नॉट सी अदर स्टार्स. दिवसा सनच्या प्रकाशामुळे ब्राईटनेसमुळे आपल्याला इतर स्टार्स स्कायमध्ये दिसत नाहीत. Actually, other stars are present in the sky during the day, but sun is closer to us than any of the other stars. आणि म्हणूनच तो आपल्याला खूप मोठा आणि तेजस्वी दिसतो. त्याचा प्रकाश इतका असतो की इतर स्टार्स आपल्याला दिवसा दिसत नाहीत. Students, just imagine what will happen to our solar system if the sun were to suddenly disappear. Sun suddenly disappear झाला तर काय होईल? देअर वुड बी डार्कनेस एव्हरीवेअर. सगळीकडे अंधार असेल, राईट? द सायकल ऑफ डे अँड नाईट वुड कम टू हार्ट. डे अँड नाईटची जी सायकल चालू आहे ती स्टॉप होऊन जाईल, थांबेल. ऑल द प्लांट्स विल डाय ॲज दे विल नॉट बी एबल टू परफॉर्म फोटोसिंथेसिस. सगळे प्लांट्स मरून जातील, कारण प्लांट्स त्यांचं जेवण कसं तयार करत असतात? सनच्या हेल्पने, राईट? सो प्लांट्ससुद्धा मरून जातील. ऑल द प्लॅनेट्स वुड स्टॉप रिव्हॉल्विंग. सगळे प्लॅनेट्स सनभोवती रिव्हॉल्व करत असतात, त्याच्या ऑर्बिटवरून सनभोवती फिरत असतात. सगळे प्लॅनेट्स थांबतील जर सन नसेल तर. नाव लेट्स लर्न अबाउट प्लॅनेट्स. व्हॉट आर प्लॅनेट्स? The heavenly bodies that do not twinkle are called planets. Students, we have learned that the heavenly bodies that twinkle are called stars. ज्या heavenly bodies twinkle करतात, लुकलुकतात त्यांना stars असे म्हणतात. आणि ज्या heavenly bodies twinkle करत नाहीत त्यांना planets असे म्हणतात. The heavenly bodies that do not twinkle are called planets. Planets do not have light of their own. प्लॅनेट्सची स्वतःची अशी लाईट नसते, ते स्वयंप्रकाशित नसतात. दे गेट लाईट फ्रॉम द स्टार्स. ते स्टार्सकडून लाईट घेतात. प्लॅनेट्स रिव्हॉल्व अराउंड अ स्टार इवन ॲज दे रोटेट अराउंड देमसेल्व्स. अर्थ काय आहे? एक प्लॅनेट आहे. आपली अर्थ स्वतःभोवती फिरते. ती फक्त स्वतःभोवती फिरते का? तर नाही. अर्थ स्वतःभोवती फिरता फिरता सनभोवती फिरत असते. त्याच प्रकारे आपल्या सोलार सिस्टीममध्ये इतर प्लॅनेटसुद्धा आहेत. ते प्लॅनेटसुद्धा स्वतःभोवती फिरता फिरता सनभोवती फिरत असतात. सन हा एक स्टार आहे. सनची स्वतःची अशी लाईट आहे. प्लॅनेट्सकडे स्वतःची अशी लाईट नसते. प्लॅनेट्स डू नॉट हॅव लाईट ऑफ देअर ओन. दे गेट लाईट फ्रॉम द स्टार्स. प्लॅनेट्स रिव्हॉल्व अराउंड अ स्टार इवन ॲज दे रोटेट अराउंड देमसेल्व्स. आता प्लॅनेट्स म्हणजे काय आणि स्टार्स म्हणजे काय हे तुम्हाला चांगलं कळालं असणार. तर आपण आता पटकन या दोघांच्यातील डिफरन्स जाणून घेऊयात. सो लेट्स सी व्हॉट आर द डिफरन्सेस बिटवीन स्टार्स अँड प्लॅनेट्स. स्टार्स ट्विंकल करतात. प्लॅनेट्स डू नॉट ट्विंकल. प्लॅनेट्स ट्विंकल करत नाहीत. स्टार्स हॅव देअर ओन लाईट. स्टार्सकडे त्यांची स्वतःची अशी लाईट असते. प्लॅनेट्स डू नॉट हॅव देअर ओन लाईट. प्लॅनेट्सकडे त्यांची स्वतःची अशी लाईट नसते. स्टार्स डू नॉट गेट लाईट फ्रॉम अदर हेव्हनली बॉडीज. स्टार्स इतर ज्या हेव्हनली बॉडीज आहेत त्यांच्याकडून लाईट घेत नाहीत. आणि प्लॅनेट्स इतर ज्या हेव्हनली बॉडीज आहेत, स्टार्स आहेत, त्यांच्याकडून लाईट घेतात. प्लॅनेट्स गेट लाईट फ्रॉम स्टार्स. स्टार्स आर स्टडी. स्टार्स स्टडी असतात. प्लॅनेट्स रिव्हॉल्व अराउंड द स्टार. प्लॅनेट्स स्वतःभोवती फिरतात आणि स्वतःभोवती फिरता फिरता स्टार भोवती फिरत असतात, सन भोवती फिरत असतात, राईट? नाव लेट्स लर्न अबाउट सोलार सिस्टीम. बट बिफोर दॅट
लेट्स अंडरस्टँड अबाउट आवर प्लॅनेट अर्थ. ज्या अर्थवर आपण राहतो त्या अर्थविषयी आपण जाणून घेऊया. सो स्टुडंट्स, दिस इज आवर अर्थ. सोलार सिस्टीममध्ये 8 प्लॅनेट्स आहेत. त्यामध्ये अर्थ इज द 5th लार्जेस्ट प्लॅनेट अँड 3rd प्लॅनेट फ्रॉम द सन. सनपासून 3rd प्लॅनेट आहे अर्थ. डू यू नो हाऊ ओल्ड आर अर्थ इज? आपल्या अर्थचं वय किती आहे? इट इज अबाउट 4.54 billion years old. As the earth is located at a convenient distance from the sun, it is neither too hot nor too cold. Area covers 1/3 of the earth's surface. आपली अर्थचा जो सरफेस आहे त्या सरफेसवर 1/3 लँड आहे. द मेजर लँड मासेस आर कॉल्ड कॉन्टिनेंट्स. मुख्य भूभागांना कॉन्टिनेंट्स असे म्हणतात. देर आर टोटल 7 कॉन्टिनेंट्स. 7 कॉन्टिनेंट्स आहेत. ते आहेत एशिया, आफ्रिका, नॉर्थ अमेरिका, साऊथ अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया अँड अंटार्क्टिका. एशिया इज द लार्जेस्ट कॉन्टिनेंट. आपला भारत देश कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये आहे? येस, व्हेरी गुड, एशिया कॉन्टिनेंटमध्ये. आणि स्मॉलेस्ट कॉन्टिनेंट कोणता आहे? ऑस्ट्रेलिया. मोर दॅन 2/3 ऑफ द अर्थ्स सरफेस इज कवर्ड बाय वॉटर. अर्थचा जेवढा सरफेस आहे त्या सरफेसवर 2/3 वॉटर आहे. द लार्ज वॉटर बॉडीज आर कॉल्ड ओशन्स और सीज. द 5 ओशन्स आर द पॅसिफिक ओशन, द अटलांटिक ओशन, द इंडियन ओशन, द आर्क्टिक ओशन and the southern ocean. The largest is the Pacific Ocean and the smallest is the Arctic Ocean. Our Earth is a unique planet because Earth is the only planet where we get to see living things. जेव्हा स्पेसमधून आपण अर्थ पाहतो, आपली पृथ्वी ही ब्लू दिसते. It looks like a blue planet. Now tell me why the earth is called blue planet? कारण आपल्या अर्थवर 71% वॉटर आहे आणि जेव्हा स्पेसमधून अर्थचे पिक्चर घेतले तेव्हा ते असे ब्लू दिसले, म्हणून अर्थला ब्लू प्लॅनेट असे म्हणतात. सो स्टुडंट्स, आवर अर्थ इज अ प्लॅनेट. आपली अर्थ एक प्लॅनेट आहे, स्टार नाही आहे. सन स्टार आहे, ओके. आणि आपली अर्थ एक प्लॅनेट आहे. इट गेट्स लाईट फ्रॉम द सन. आपल्या अर्थ प्लॅनेटला स्वतःची अशी लाईट आहे का? नाही. आपली अर्थ कोणाकडून लाईट घेत असते? आपली अर्थ सनकडून लाईट घेत असते. सो इट गेट्स लाईट फ्रॉम द सन. इट्स मोमेंट अराउंड द सन इज कॉल्ड द रिव्हॉल्युशन ऑफ द अर्थ. अर्थ स्वतःभोवती फिरते. द मोमेंट और मोशन ऑफ द अर्थ ऑन इट्स ॲक्सिस इज कॉल्ड रोटेशन ऑफ द अर्थ. जेव्हा ती स्वतःभोवती फिरत असते तेव्हा त्याला म्हणतात रोटेशन. आणि जेव्हा अर्थ सनभोवती फिरत असते तेव्हा त्याला म्हणतात रिव्हॉल्युशन. द मोमेंट और मोशन ऑफ द अर्थ अराउंड द सन इन इट्स ऑर्बिट इज नोन ॲज रिव्हॉल्युशन. तुम्ही इथे समोर व्हिडिओमध्ये पाहत आहात की अर्थ स्वतःभोवती फिरते. ती फक्त स्वतःभोवती फिरते का? तर नाही. ती स्वतःभोवती फिरता फिरता सनभोवती फिरत आहे, त्याच्या एका विशिष्ट ऑर्बिटवरून. 1 रोटेशन टेक्स 24 hours or a day. स्वतःभोवती फिरायला अर्थला किती वेळ लागतो? 24 hours लागतात. द अर्थ टेक्स 365.26 days टू कंप्लीट 1 रिव्हॉल्युशन. स्वतःभोवती फिरायला अर्थला 24 hours लागतात आणि सनभोवती पूर्ण एक गोल चक्कर मारायला ऑर्बिटवरून किती वेळ लागतो? 365.26 days.
एवढा वेळ लागतो. जेव्हा अर्थ स्वतःभोवती फिरते तेव्हा काय होते? तेव्हा डे आणि नाईट होत असतो. आणि जेव्हा अर्थ सनभोवती एक पूर्ण चक्कर मारत असते त्यामुळे काय होते? सनभोवती पूर्ण चक्कर मारल्यामुळे आपल्याला वेगवेगळे सीझन्स अनुभवता येतात. Besides Earth, there are 7 other planets that revolve around the sun. अर्थच्या व्यतिरिक्त अजून असे 7 प्लॅनेट्स आहेत की जे सनभोवती रिव्हॉल्व करतात, सनभोवती फिरतात. ज्याप्रमाणे अर्थ सनभोवती फिरते त्याप्रमाणे. ते आहेत मर्क्युरी, व्हीनस, मार्स, ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस अँड नेपच्यून. Every planet in the solar system revolves around the sun along a specific path. This path is known as the planet's orbit. सोलर सिस्टीममध्ये टोटल 8 प्लॅनेट्स आहेत. ते आहेत मर्क्युरी, व्हीनस, अर्थ, मार्स, ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस आणि नेपच्यून. हे प्लॅनेट्स एका स्पेसिफिक पाथ म्हणजे मार्ग, एका स्पेसिफिक पाथवरून फिरत असतात. त्याला म्हणतात ऑर्बिट. सो टेल मी, व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ ऑर्बिट? An orbit is the specific path on which the planets move around the sun. The sun, which is a star, and the planets that revolve around it are together called the solar system. सन हा एक स्टार आहे आणि जे प्लॅनेट्स त्याच्या भोवती फिरतात ह्या सगळ्यांना मिळून सोलार सिस्टीम असे म्हणतात. बिसाइड्स द प्लॅनेट्स, द सोलार सिस्टीम ऑल्सो इन्क्लूड्स व्हेरियस अदर हेवनली बॉडीज. सोलार सिस्टीममध्ये प्लॅनेट्सला वगळता अजूनसुद्धा बऱ्याच हेवनली बॉडीज आहेत. अदर हेवनली बॉडीज इन द सोलार सिस्टीम. सॅटेलाइट्स. Some heavenly bodies revolve around planets. These are called satellites. काही heavenly bodies ह्या प्लॅनेट्सच्या भोवती फिरत असतात. त्यांना सॅटेलाइट्स असे म्हणतात. सॅटेलाइट्स टू गेट देअर लाईट फ्रॉम द सन. सॅटेलाइट्ससुद्धा लाईट सनकडून घेत असतात. वी सी द मून ॲट नाईट. आपण रात्री आपल्याला मून दिसत असतो. इट रिव्हॉल्व्स अराउंड द अर्थ, हॅन्स इट इज कॉल्ड अ सॅटेलाइट ऑफ द अर्थ. आपली अर्थ स्वतःभोवती फिरते त्याला रोटेशन असे म्हणतात आणि ती सनभोवती फिरते त्याला रिव्हॉल्युशन असं म्हणतात. आपल्या अर्थभोवतीसुद्धा एक सॅटेलाइट फिरत असते, नॅचरल सॅटेलाइट मून. आपण रात्री आकाशात पाहिले की आपल्याला मून दिसत असतो, राईट? हा मून आपल्या अर्थभोवती फिरत असतो आणि याची स्वतःची अशी लाईट असते का? तर नाही. हा सुद्धा आपल्या अर्थप्रमाणेच सनकडून लाईट घेत असतो. मोस्ट ऑफ द प्लॅनेट्स इन द सोलार सिस्टीम हॅव सॅटेलाइट्स. सोलार सिस्टीममध्ये बरेच असे प्लॅनेट्स आहेत की त्यांच्याकडे नॅचरल सॅटेलाइट आहे. तुम्हाला माहीत आहे, हा आहे मार्स. मार्स इज सेकंड स्मॉलेस्ट प्लॅनेट अँड 4th प्लॅनेट टू द सन इन आवर सोलार सिस्टीम. आणि या मार्सकडे 2 स्मॉल सॅटेलाइट्स आहेत, फोबोस आणि डेमोस. द प्लॅनेट्स रिव्हॉल्व्ह अराउंड द सन अलॉंग विथ देअर सॅटेलाइट्स. आता प्लॅनेट्स तुम्हाला माहीत आहे की प्लॅनेट्स स्वतःभोवती फिरता फिरता सनभोवती फिरत असतात, रिव्हॉल्युशन करत असतात, राईट? सो हे प्लॅनेट्स त्यांच्या सॅटेलाइट्सला घेऊन सनभोवती फिरत असतात. प्लॅनेट्सच्या भोवती सॅटेलाइट्स फिरत असतात, राईट? आणि प्लॅनेट्स सनभोवती फिरत असतात. मग हे प्लॅनेट्स त्यांच्या सॅटेलाइट्स बरोबर सनभोवती फिरत असतात. नाव लेट्स लर्न अबाउट ड्वार्फ प्लॅनेट. ड्वार्फ म्हणजे छोटा, लघु. आणि ड्वार्फ प्लॅनेटलाच आपण मराठीमध्ये बटुग्रह किंवा लघुग्रह असे म्हणतो. देअर आर सम स्मॉलर हेवनली बॉडीज. आपल्या सोलार सिस्टीममध्ये काही छोट्या छोट्या हेवनली बॉडीज आहेत दॅट रिव्हॉल्व्ह अराउंड द सन. आणि या छोट्या छोट्या हेवनली बॉडीज सनभोवती रिव्हॉल्व्ह करतात, सनभोवती फिरतात. दे आर कॉल्ड
dwarf planets. So tell me, what are dwarf planets? Yes, there are some smaller heavenly bodies that revolve around the sun. They are called dwarf planet. आपल्या सोलर सिस्टीममध्ये बरेच असे छोटे छोटे प्लॅनेट्स आहेत की जे सनभोवती फिरत असतात. आपले अर्थ, ज्युपिटर, सॅटर्न, व्हीनस हे जे प्लॅनेट्स आहेत ते सुद्धा एका विशिष्ट ऑर्बिटवरून सनभोवती फिरत असतात. त्याचप्रमाणे काही छोटे प्लॅनेट्स आहेत प्लुटोसारखेच, ते सुद्धा सनभोवती फिरत असतात. हे प्लॅनेट्स खूपच छोटे असल्यामुळे त्यांना ड्वार्फ प्लॅनेट असे म्हटलेले आहे. फार पूर्वी प्लुटो हा सुद्धा आपल्या सोलर सिस्टीममध्ये प्लॅनेट्स होता. इतर जसे प्लॅनेट्स आहेत मर्क्युरी, व्हीनस, अर्थ, मार्स, ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस, नेपच्यून, त्याचप्रमाणे प्लुटो हा सुद्धा सनभोवती फिरतो. हा सुद्धा एक प्लॅनेट होता. पण काही वर्षांनी सायंटिस्टच्या लक्षात आले की हा जो प्लुटो प्लॅनेट आहे तो खूपच छोटा आहे आणि त्याच प्रकारे इतरसुद्धा आपल्या सोलार सिस्टीममध्ये प्लॅनेट्स आहेत की जे आकाराने खूपच छोटे आहेत. मग या सायंटिस्टने असे ठरवले की या प्लुटोला आपण ड्वार्फ प्लॅनेट म्हणूयात. म्हणून आता आपल्या सोलार सिस्टीममध्ये किती प्लॅनेट्स आहेत? 8 प्लॅनेट्स. ते कोणते आहेत? मर्क्युरी, व्हीनस, अर्थ, मार्स, ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस अँड नेपच्यून. आपल्या सोलार सिस्टीममध्ये बरेच असे ड्वार्फ प्लॅनेट्स आहेत. ऑफ दिस द मोस्ट वेल नोन इज प्लुटो. Dwarf planets revolve independently around the sun. They have an orbit of their own. Now let's learn about asteroids. Between the planets Mars and Jupiter, there is a band of numerous small heavenly bodies. They are called asteroids. Asteroids also revolve around the sun. मार्स आणि हा आहे मार्स आणि हा आहे ज्युपिटर. हा आहे मार्सचा ऑर्बिट आणि इकडे हा आहे ज्युपिटरचा ऑर्बिट. हे प्लॅनेट सनभोवती फिरत असतात. या दोघांच्या मध्ये बऱ्याच अशा हेव्हनली बॉडीज आहेत. या हेव्हनली बॉडीजला इथे तुम्ही पाहताय, इथे बराच असं बँड आहे एक. या हेव्हनली बॉडीजलाच ॲस्टेरॉइड्स असे म्हणतात. हे ॲस्टेरॉइड्ससुद्धा सनभोवती रिव्हॉल्व करत असतात. Compared to the sun, other heavenly bodies in the solar system are much smaller. सोलार सिस्टीममध्ये सन हा खूपच मोठा आहे आणि सनपेक्षा इतर हे जे प्लॅनेट्स आहेत, हे जे हेव्हनली बॉडीज आहेत त्या खूपच छोट्या आहेत. द मून इज क्लोजेस्ट टू द अर्थ. मून आपल्या अर्थच्या अगदी जवळ आहे. That is why it appears to be so big, although it is actually very much smaller than the sun. आपल्याला आपल्या अर्थवरून सन आणि मून दिसत असतात, पण तुम्हाला माहीत आहे का की सन हा खूपच बिग आहे आणि इतर ज्या हेव्हनली बॉडीज आहेत त्या सनच्या तुलनेने खूपच छोट्या छोट्या आहेत. मून आपल्याला अर्थवरून दिसतो कारण तो आपल्या अर्थच्या खूप जवळ आहे. In this diagram, you see the sun in the center, the heavenly bodies that revolve around it and their orbits, the planets, satellites, dwarf planets, and asteroids are all part of the solar system. इथे या डायग्राममध्ये तुम्ही पाहताय की सन मिडलमध्ये आहे. ऑर्बिट्सवरून प्लॅनेट्स फिरत आहेत, सॅटेलाइट्स आहेत. या सगळ्यांना मिळून सोलार सिस्टीम बनत असते. So, tell me, what is the solar system? The sun, along with the planets, satellites, asteroids, meteoroids, comets, and all other heavenly bodies that revolve around it, forms the solar system. You know that there are 8 planets in the solar system. They are Mercury, Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus and Neptune. Of these, Mercury, Venus, Earth and Mars are closer to the sun. They are formed of rocks and iron.
Jupiter, Saturn, Uranus and Neptune are further away from the sun. It is extremely cold there and these planets contain frozen gases. हे जे प्लॅनेट्स आहेत ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस, नेपच्यून हे सनपासून फार लांब आहेत, त्यामुळे तिथे खूपच थंडी असते. मर्क्युरी इज व्हेरी हॉट. मर्क्युरी हा खूपच हॉट प्लॅनेट आहे. का? कारण तो सनच्या अगदी जवळ आहे. फर्स्ट प्लॅनेट आहे सनपासून. इट इज द स्मॉलेस्ट प्लॅनेट ऑफ द सोलार सिस्टीम. Next is Venus. Venus is the second planet from the sun and Venus is the brightest of all the planets. Venusला आपण नेक्ड आईजने सुद्धा पाहू शकतो. Now next planet is our Earth. थर्ड प्लॅनेट आहे आपली अर्थ आणि फोर्थ प्लॅनेट आहे मार्स. मार्स असा एकमेव प्लॅनेट आहे ज्यावर सर्वाधिक रिसर्च झालेले आहे, संशोधन झालेले आहे. मार्स रेडिश कलरचा आहे म्हणून त्याला रेड प्लॅनेट असे म्हटले जाते. फिफ्थ प्लॅनेट आहे ज्युपिटर. ज्युपिटर सगळ्यात मोठा प्लॅनेट आहे. रात्री आपण ज्युपिटर पाहू शकतो. ज्युपिटर इज द फास्टेस्ट स्पिनिंग प्लॅनेट in the solar system. It takes only 10 hours to complete a full rotation on its axis. ज्युपिटर हा सगळ्यात मोठा प्लॅनेट आहे आणि त्याला स्वतःभोवती फिरायला फक्त 10 hours लागतात फुल वन रोटेशन करायला. नाव नेक्स्ट प्लॅनेट इज सॅटर्न. सॅटर्न हा सिक्स्थ प्लॅनेट आहे आणि सॅटर्न इज द सेकंड लार्जेस्ट प्लॅनेट. फर्स्ट लार्जेस्ट प्लॅनेट ज्युपिटर आहे, सेकंड लार्जेस्ट प्लॅनेट सॅटर्न आहे. तुम्ही पाहताय सॅटर्नच्या इथे बाजूला सगळ्या रिंग्स आहेत. या रिंग्स कशाने बनलेल्या आहेत? आईस आणि डस्टने बनलेल्या आहेत. सेवन्थ प्लॅनेट आहे युरेनस अँड एट्थ प्लॅनेट आहे नेपच्यून. इथे हे कोल्डेस्ट प्लॅनेट आहेत कारण हे सनपासून खूपच लांब आहेत. Now can you tell which planet is nearest to the sun? सनच्या सगळ्यात जवळचा प्लॅनेट कोणता आहे? Yes, very good. Mercury. Mercury is the nearest planet to the sun. Now next question is, at what position is the earth from the sun? सनपासून अर्थ कोणत्या पोझिशनवर आहे? Yes, the earth is at third position from the sun. Let's see next question. Which planet is placed between the earth and Mercury? Earth आणि Mercury या दोन्ही प्लॅनेट्सच्या मध्ये कोणता प्लॅनेट आहे? Very good. Venus. Venus planet is placed between the earth and Mercury. Name the planets beyond the orbit of Mars in serial order. Jupiter, Saturn, Uranus, Neptune. Which planet is furthest from the sun? Sun पासून सगळ्यात लांबचा प्लॅनेट कोणता आहे? Yes, very good. Neptune. Neptune is the furthest planet from the sun. Each of the 8 planets moves around the sun on fixed oval path. तुम्ही या पिक्चरमध्ये पाहत आहात की प्रत्येक प्लॅनेट एका विशिष्ट मार्गावरून, एका विशिष्ट पाथवरून सनभोवती फिरत आहे. या पाथलाच आपण काय म्हणतो? ऑर्बिट. सन प्लॅनेट्सला स्वतःकडे पुल करत असतो, खेचत असतो एका विशिष्ट फोर्सने. या फोर्सलाच ग्रॅव्हिटी म्हणतात. आता ग्रॅव्हिटी म्हणजे काय? तुम्हाला माहीत आहे ग्रॅव्हिटीचा शोध कोणी लावला? हे कोण आहेत? आयझॅक न्यूटन यांनी ग्रॅव्हिटीचा शोध लावला. यामागे एक स्टोरी आहे, ॲपलची स्टोरी. एके दिवशी आयझॅक न्यूटन हे एका ॲपल ट्रीच्या खाली बसले होते. अचानक एक ॲपल त्यांच्या डोक्यात पडले. त्यांनी असा विचार केला की हे ॲपल खालीच का पडले? मी ॲपल ट्रीच्या खाली बसलेलो होतो. हे ॲपल माझ्या डोक्यावर खाली का पडले? हे ॲपल
वर का नाही गेले? आणि यावर त्यांनी खूप संशोधन केलं आणि मग त्यांनी शोध लावला ग्रॅव्हिटीचा. सोलार सिस्टीममध्ये ज्या हेव्हनली बॉडीज आहेत त्या सगळ्या हेव्हनली बॉडीजचा स्वतःचा असा एक ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. अर्थकडे सुद्धा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. त्यामुळे तुम्ही बघा, कोणतीही वस्तू वर फेकली की ती पुन्हा खालीच पडते. कशामुळे? ग्रॅव्हिटीमुळे, ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे. सो व्हॉट इज ग्रॅव्हिटी? All heavenly bodies exert a force of attraction or a pull on one another. This force is called the force of gravity. हेव्हनली बॉडीजमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची म्हणजेच एकमेकांना स्वतःकडे आकर्षित करण्याची एक शक्ती असते. या शक्तीलाच ग्रॅव्हिटी असे म्हणतात. The sun exerts a gravitational pull on all planets, whereas the tendency of the planets is to move away from the sun. As a result of these two forces, a planet keeps revolving around the sun at a fixed distance in a fixed orbit. In the same way, satellites revolve around their planets. तुम्हाला माहीत आहे सन खूपच मोठा आहे आणि इतर ज्या हेव्हनली बॉडीज आहेत त्या सनपेक्षा छोट्या आहेत. सन काय करत असतो? प्लॅनेट्सला स्वतःकडे खेचत असतो, पुल करत असतो. तर प्लॅनेट्स काय करतात? सनपासून लांब जाण्याचा प्रयत्न करत असतात. दोन फोर्सेस एकत्र ॲप्लाय होत असतात. या दोघांचा एकत्रित परिणाम असा होतो की प्लॅनेट्स सनभोवती त्यांच्या ऑर्बिट्सवरून ठराविक अंतरावरून फिरत असतात. आता ज्या फोर्समुळे प्लॅनेट्स सनभोवती फिरत असतात त्याच फोर्समुळे सॅटेलाइट्स प्लॅनेट्स भोवती फिरत असतात. तुम्हाला माहीत आहे की प्लॅनेट्स सनभोवती फिरतात आणि सॅटेलाइट्स कोणाभोवती फिरतात? प्लॅनेट्स भोवती. नाव टेल मी इन विच डिरेक्शन डू दिस थिंग्स फॉल. खाली काही थिंग्स दिलेले आहेत, त्या कोणत्या डिरेक्शनने पडतात ते सांगायचे आहे. लीव्स, फ्लावर्स, फ्रूट्स फ्रॉम अ ट्री. ट्रीवरून लीव्स, फ्लावर्स, फ्रूट्स कोणत्या डिरेक्शनने पडतात? येस, खाली पडतात, टुवर्ड्स ग्राउंड. नाव रॉक्स दॅट कम लूज फ्रॉम अ हिल साईड. डोंगरावरून सुट्टे झालेले जे दगड आहेत ते दगड कुठल्या डिरेक्शनने पडतात? त्याचप्रमाणे पाऊस, रेन फॉलिंग फ्रॉम द स्काय. पाऊस कोणत्या डिरेक्शनने पडतो? Due to the Earth's gravity, all things on the Earth remain on it. Even if we throw something upwards with great force, it finally falls down to the ground. तुम्ही कोणतीही वस्तू वर फेकली की ती फायनली ग्राउंडवरच पडते. तुम्ही बॉल खेळत असता, बॉल वरती खूप जोरात वरती फेकला तर तो वरतीच राहतो का? नाही, तो पुन्हा खाली पडतो. कशामुळे पडतो? अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे. अ न्यू वर्ड, स्पेस. आता आपण समजून घेऊयात स्पेस म्हणजे काय. द एम्प्टीनेस बिटवीन अँड बियॉन्ड द स्टार्स अँड प्लॅनेट्स इज कॉल्ड स्पेस ऑर आउटर स्पेस. स्टार्स आणि प्लॅनेट्स यामध्ये खूप अशी रिकामी जागा असते, एकमेकांना चिकटून नसतात, त्यांच्यामध्ये स्पेस असते, जागा असते, त्यालाच स्पेस असे म्हणतात किंवा आउटर स्पेस असे म्हणतात. डू यू नो? ऑन 22 ऑक्टोबर 2008 द इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रो लॉन्च्ड अ स्पेसक्राफ्ट टू द मून. द मिशन इज नोन ॲज चंद्रयान-1. आपल्या सगळ्यांनाच खूप खूप कुतूहल असतं की अर्थच्या पलीकडे काय आहे, स्पेसमध्ये काय काय आहे, मून नक्की आहे तरी कसा, त्याचा सरफेस कसा आहे, मार्सचा सरफेस कसा आहे. सायंटिस्टलासुद्धा खूप कुतूहल वाटते. त्यामुळे काय झालं, हे सगळे रिसर्च करायला लागले आणि इस्रो या संस्थेने काय केलं मग 22 ऑक्टोबर 2008ला मूनवर एक स्पेसक्राफ्ट पाठवले. त्याचे नाव होते चंद्रयान-1.
चंद्रावर हे स्पेसक्राफ्ट पाठवल्यानंतर त्यांनी या सगळ्याचा अभ्यास केला की मूनवर वॉटर आहे की नाही, मिनरल्स आहेत की नाहीत. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी मार्सवर सुद्धा एक स्पेसक्राफ्ट पाठवले. मिशन मंगलयान हा मूव्ही तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल. त्या मूव्हीमध्ये दाखवलेले आहे की त्यांनी मंगलयान कसे तयार केले, ते मार्सपर्यंत कसे पाठवले आणि मग या मंगलयानाने मार्सच्या सरफेसेसचे फोटोज सेंड केले. मंगलयान is another important Indian space mission. It is known as MOM or Mars Orbit Mission. It was launched on 5th November 2013. It got established in an orbit around the planet Mars on 24th September 2014. ISRO achieved this feat in its first attempt. फर्स्ट अटेम्प्टमध्येच पहिल्या प्रयत्नातच इस्रोने मंगलयान मार्सच्या ऑर्बिटवर पाठवले. बोथ दीज मिशन्स आर अनमॅन्ड. या दोन्ही मिशनमध्ये त्या मंगलयानामध्ये किंवा चंद्रयान-1मध्ये कोणतीही व्यक्ती नव्हती. अशा प्रकारच्या स्पेसक्राफ्टला अनमॅन्ड असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल, देर वेर नो पीपल ऑन बोर्ड दीज स्पेसक्राफ्ट. द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द मिशन्स इज अ डीपर स्टडी ऑफ द मून अँड मार्स. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे ह्या स्पेसक्राफ्टला प्लॅनेट्सवर पाठवण्याचा काय हेतू होता, तर तिथे वॉटर आहे की नाही, तिथे मिनरल्स आहेत की नाही, तिथे सजीवसृष्टी आहे की नाही, लाईफ आहे की नाही, या सगळ्याचा स्टडी करण्यासाठी हे दोन्हीही यान मार्सवर आणि मूनवर पाठवण्यात आले होते. People have always been curious about the heavenly bodies in the sky. They have always wanted to reach them. However, to send some object from the earth into space, it must be given power against the force of gravity. Rocket technology or space launch technology is used for that purpose. हेव्हनली बॉडीजबद्दल जाणून घेण्याबाबत माणसाला नेहमीच कुतूहल राहिले आहे. या हेव्हनली बॉडीज कशा आहेत, त्यांचा रंग कसा आहे, तिथे लाईफ आहे का, तिथे वॉटर आहे का, तिथे एअर आहे का, असे एक ना अनेक बरेच प्रश्न माणसाच्या मनात असतात. आणि त्याचेच संशोधन करण्यासाठी, त्याचाच अभ्यास करण्यासाठी तेथपर्यंत जायला हवे असे माणसाला नेहमी वाटत असे. पण अर्थपासून किंवा अर्थवरून, आपल्या पृथ्वीवरून एखादी थिंग जर आपल्याला स्पेसमध्ये पाठवायची असेल, तर अर्थच्या ग्रॅव्हिटीच्या अपोजिट फोर्स अप्लाय करावा लागतो. पृथ्वीवर अर्थवर ग्रॅव्हिटी आहे. ग्रॅव्हिटीमुळे काय होतं, कोणती वस्तू आपण वर टाकली की ती खाली येते. एक अर्थचा एक ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, त्यामुळे ती अर्थच्या दिशेने खाली ओढली जाते. मग जर आपल्याला स्पेसमध्ये एखादी वस्तू पाठवायची आहे, एखादी थिंग पाठवायची आहे, तर या ग्रॅव्हिटीच्या अपोजिट फोर्स आपल्याला अप्लाय करावा लागतो. आणि त्यासाठी जी टेक्नॉलॉजी वापरली जाते त्याला म्हणतात रॉकेट टेक्नॉलॉजी किंवा स्पेस लॉन्च टेक्नॉलॉजी. One of the Diwali firecrackers is called a rocket. It is packed with explosive substances. The explosives burn rapidly and produce a lot of energy. The design of the rocket is such that the firecracker is pushed in a certain direction at a great speed. दिवाळीच्या फटाक्यांमध्ये रॉकेट नावाचा फटाका असतो. तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, आपण दिवाळीचे फटाके पेटवतो, त्यामध्ये अशा प्रकारचा एक फटाका असतो, याला रॉकेट म्हणतात. एक्सप्लोजिव्ह सबस्टन्स म्हणजे विस्फोटक पदार्थ, त्यामध्ये दारू भरलेली असते ठासून, एक्सप्लोजिव्ह सबस्टन्स. आणि त्यामुळे काय होते, रॉकेट पेटवला की रॉकेटच्या आतील एक्सप्लोजिव्ह सबस्टन्स खूप झपाट्याने बर्न होते, झपाट्याने ते ज्वलन होतं त्याचं, त्या एक्सप्लोजिव्ह सबस्टन्सचं, आणि खूप सारा फोर्स तयार होतो. त्यामुळे काय होतं, तो रॉकेट ठराविक दिशेत वेगाने वर ढकलला जातो. व्हेरी पॉवरफुल रॉकेट्स आर यूज्ड टू सेंड अ स्पेसक्राफ्ट इन टू स्पेस. अ ट्रेमेंडस
quantity of fuel is burnt in rockets so that spacecraft weighing thousands of tons can be launched into space. In the 20th century, a few countries of the world developed space technology and sent hundreds of spacecraft into space. Our country is well known for the development of its space launch technology. स्पेसमध्ये स्पेसक्राफ्ट्स पाठवण्यासाठी खूपच पॉवरफुल शक्तिशाली रॉकेट्सचा उपयोग केला जातो. रॉकेट्समध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फ्युएल जाळले जाते आणि त्यामुळे हजारो टन वजनाचे स्पेसक्राफ्ट्स स्पेसमध्ये पाठवले जातात. 20th सेंचुरीमध्ये जगातील काही देशांनी स्पेस टेक्नॉलॉजी डेव्हलप केली आणि स्पेसमध्ये स्पेसक्राफ्ट सेंड केले. Our country, India, is well known for the development of its space launch technology. Some spacecraft remain in space. काही spacecrafts जे आहेत ते कायमचे स्पेसमध्येच राहतात. Some are brought back to Earth while some land on other planets or satellites. काही स्पेसक्राफ्ट्स अर्थवर परत येतात तर काही दुसऱ्या प्लॅनेट्सवर किंवा सॅटेलाइट्सवर उतरवली जातात. In some missions, scientists also travel in the spacecraft. They are called astronaut. काही मिशन्समध्ये, मिशन म्हणजे मोहीम, काही मिशन्समध्ये सायंटिस्ट्स सुद्धा स्पेसक्राफ्ट्समधून जातात. त्यांना ॲस्ट्रोनॉट असे म्हणतात. Do you know who is this? Yes, this is Rakesh Sharma. Indian astronaut Rakesh Sharma became the first Indian astronaut to go into space in 1984. He spent 8 days on a space station for a joint mission of the ISRO and the Soviet Intercosmos. Seeing India from space, he said that it looked सारे जहाँ से अच्छा. इंडियाला पाहिले तेव्हा आपल्या इंडियातील लोकांना त्यांनी संदेश पाठवला. सारे जहाँ से अच्छा हिंदोसता हमारा. तुम्हाला माहीत आहे का, राकेश शर्मा यांच्याप्रमाणेच कल्पना चावला ह्याही एक इंडियन ॲस्ट्रोनॉट होत्या. कल्पना चावला वॉज व्हेरी हार्ड वर्किंग. कल्पना चावला ऑलवेज हॅड अ ड्रीम ऑफ लँडिंग ऑन द मून. त्यांचं नेहमीचं एक स्वप्न असायचं की मला मूनवर लँड करायचं आहे. 1 फेब्रुवारी 2003 कोलंबिया स्पेस शटलच्या दुर्घटनेत कल्पना चावला यांचा मृत्यू झाला. पण आज जगासाठी त्या एक मिसाल आहेत. कल्पना चावला स्पेसमध्ये जाणाऱ्या पहिल्या भारतीय होत्या. सुनीता विल्यम्स ह्यासुद्धा एक ॲस्ट्रोनॉट होत्या. शी इज द सेकंड ऑफ ऑल वुमेन ॲस्ट्रोनॉट्स हू स्पेंड द मोस्ट टाईम इन द स्पेस. शी वॉज द second American astronaut of Indian heritage to go into space after Kalpana Chawla. Man-made satellites. Man-made satellites provide useful information for agriculture, environment, weather forecasting, making maps, and searching for water and minerals wealth on the earth. They are also used for telecommunication. They are put into orbit around the earth. They can remain in space for many years. ॲग्रिकल्चर म्हणजेच फार्मिंग, शेती, पर्यावरणाचे निरीक्षण, हवामान अंदाज, वेदर फोरकास्ट म्हणजे हवामानाचा अंदाज लावणे, हवामान अंदाज, मॅप्स तयार करणे, अर्थवरील वॉटर, मिनरल्स यांचा शोध घेणे व संदेशवहन करण्यासाठी मॅनमेड सॅटेलाईट्सचा उपयोग केला जातो. हे सॅटेलाईट्स अनेक वर्षांपर्यंत पृथ्वीभोवती फिरत ठेवता येतात. नाव व्हॉट वी हॅव लर्न्ड. द सन इज अ स्टार. ऑल द अदर bodies in the solar system get light from the sun. Then we have learnt the sun and the planets, their satellites, dwarf planets and asteroids that revolve around the sun are together called the solar system. Then we have learnt things on the earth remain on it due to the force of gravity. To travel in space, the Earth's gravitational force has to be overcome.
Rocket technology helps us do that. So that's all for today. We'll meet again in our next video. Till then, keep learning, keep enjoying. Bye bye.